पिंपळगाव बाजार समितीत ठिय्या आंदोलन तर रासलगावसह जिल्ह्यातील विविध बाजार समित्यांमध्ये शुकशुकाट पाहायला मिळालाय. पाहूया याबाबतची सविस्तर बातमी. मागील 10 ते 12 दिवसांपासून जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील कांदा लिलाव बंद आहे. शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये विक्री केलेला कांदा व भुसार मालावर 2% हमाली आणि मापारी आता कापली जाणार नाहीये असा निर्णय जिल्हा व्यापारी असोसिएशनने 5 दिवसांपूर्वी घेतला. मात्र या निर्णयानंतर अनेक मतप्रवाह निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. या विषयावर तोडगा निघेपर्यंत जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये शेतमालाचा लिलाव आठवडाभरापासून बंद ठेवण्यात आला. हमाली तोलाई कपात करू नये या मागणीसाठी कांदा व्यापाऱ्यांनी कांदा लिलावात सहभागी न होण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे कांदा लिलाव बंद असल्याने बुधवारी पिंपळगाव बाजार समितीमध्ये माथाडी कामगार व व्यापाऱ्यांची बैठक झाली. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्याने यावेळी संचालक यतीन कदम व माथाडी कामगार यांनी बाजार समितीत ठिय्या आंदोलन केलं. गेल्या अनेक दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांदा लिलाव बंद आहे. शेतकऱ्यांचा त्या दृष्टिकोनातून अतोनात हाल होत आहे. कालच आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला विनंती केली की आपण आजपासून कांदा लिलाव सुरू करावा, परंतु आज सकाळी 10 वाजेपासून तर आत्तापर्यंत संचालक मंडळाची मीटिंग चालू होती. त्या ठिकाणी व्यापारी प्रतिनिधी व हमाल मापारी प्रतिनिधी देखील होते आणि सर्व संचालक मंडळ देखील होतं. त्याच्यावर साधक बाधक चर्चा झाली, परंतु अनेक विषयांवर चर्चा होऊन देखील त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. आजच्या त्या मीटिंगमधला एकंदरीत विषय हा व्यापारी आणि हमाल मापारी यांच्यामध्ये हमाली आणि तोलाईवरून जी लेवी कपात होती, लेवीच्या बाबतीतचा जो विषय आहे तोच प्रामुख्याने होता. व आज मला या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटतं की व्यापारी मंडळींनी त्यांचे त्या ठिकाणी विषय मंजूर करण्याकरिता केवळ आणि केवळ हा या ठिकाणी ते व्यापार बंद ठेवण्याचा निर्णय घेत आहेत. पूर्व प्रचलित पद्धतीनुसार जे कामकाज चालू आहे आचारसंहिता आहे तोपर्यंत शासनाकडे जो काही प्रस्ताव सगळ्या घटकांचं म्हणणं मांडून वरती जो काही प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला जाणार आहे त्याच्यामध्ये जो काही निर्णय होईल तो दोन्ही घटकांना बंधनकारक असेल आणि तोपर्यंत प्रचलित पद्धतीने कामकाज चालू ठेवावं या जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयावर आम्ही ठाम आहे. परंतु आजही शेतकरी हितासाठी 2 पावलं पाठीमागे येण्यासाठी कामगार तयार होतात. बाजार समितीचे सभापती सन्माननीय आमदार दिलीप काका यांनी जी काही बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये शेतकऱ्याच्या पट्टीतून ती रक्कम कपात केली जाईल, जो काही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे जो काही निर्णय झालेला आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत आणि त्याचप्रमाणे ती कपात व्हावी आणि कामगारांना तो न्याय मिळावा. तोपर्यंत जर व्यापाऱ्यांना असं वाटत असेल की जी काही होणारी कपात आहे ती त्यांनी त्यांच्याकडेच ठेवावी. त्यांचा दुसरा मुद्दा असा आहे का जर चेकने आम्ही पैसे दिले तर. मागील 10 दिवसांपासून लासलगाव पिंपळगावसह विविध बाजार समित्यांचा लिलाव बंद असल्यामुळे शेतमालाचं मोठं नुकसान होत आहे. यामुळे एकीकडे कडाक्याचं ऊन तर दुसरीकडे बाजार समित्या बंद असल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला. त्यामुळे योग्य तो निर्णय घेऊन बाजार समित्यांमधील लिलाव लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. ब्युरो रिपोर्ट, 9 न्यूज, महाराष्ट्र.